इकडनं ईस्टर्न एक्सप्रेस हायवेवर मुलुंडपर्यंत, येऊर हिल्सपर्यंत, खारघर, नरिमन पॉइंट, NCPA, इकडनं गोव्याला जाणं ते मला खूप असं अपिलिंग वाटलेलं. तर तेव्हापासून माझ्या डोक्यात तो एक असा किडा होता की मुंबई टू गोवा जायचंय. कारण पाय तुटल्यामुळे एक असा वेकअप कॉल होता की हाय गाईज. सो आज माझ्यासोबत माझ्या पॉडकास्टमध्ये अर्चना आहे. अर्चना इज अ व्हेरी ओल्ड फ्रेंड ऑफ माइन. आम्ही 2011पासून आय थिंक एकत्र ट्रेक करतो आहे. शी वॉज द लीडर फॉर द फर्स्ट ट्रेक दॅट आय डिड in my lifetime and from since then we are friends. She has done basic and advanced course in mountaineering from NIM. She is also a Spanish translator and an enthusiastic cyclist. So आज आपण तिच्यावर गप्पा मारणार आहोत, पण खास करून आपण तिच्या नवीन एक्सपेडिशनबद्दल गप्पा मारणार आहोत, विच इज सायकलिंग. शी डिड मुंबई टू गोवा सायकलिंग इन डिसेंबर, पीक सीझनमध्ये, ते पण इयर एंड. सो आपण आज जाणून घेऊया तिच्याकडून की तो तिचा अनुभव कसा होता, तिला कसं वाटलं त्या सायकलिंग एक्सपेडिशनवरती. सो हाय अर्चना. हाय सिद्धेश. सो यू कॅन से हाय टू ऑल द पीपल. हॅलो एव्हरीवन. सगळ्यात पहिला मला विचारायला आवडेल की लाईक सर ट्रेकिंगचा हा किडा कुठून कधी कसा काय आला? ट्रेकिंग मी पहिल्यांदा जेव्हा मी 6वीत होती तेव्हा मी रायगड किल्ल्यावर गेलेली. कारण माझी आत्ते बहीण आहे पौर्णिमा आणि तिची लहान बहीण भावना, ते दोघेही पिनॅकल क्लबचे मेंबर्स होते. तर तेव्हा पिनॅकल क्लब रायगडला टकमक टोकावरून रॅपलिंग करून द्यायचे, म्हणजे 1000 फुटाचं. तर ते पहिल्यांदा मी अटेम्प्ट करायला गेलेली. तर तो माझा पहिला अनुभव किल्ल्यावरचा. तर तेव्हापासून जे चालू झालं, कारण ते ट्रेकिंगला जायचे, तर त्यांच्यामुळे आम्ही पण सर्वजण म्हणजे कझन्स जायला लागलो आणि ती आवड निर्माण झाली, आणि जी अजूनपर्यंत मी चालू आहे तो प्रवास. आणि माझ्या सगळ्या म्हणजे त्यांच्यामुळे आम्हाला ह्याचं एक्सपोजर मिळालं. आणि आम्ही असे भरपूर कझन्समध्ये 10 जण तरी NIMला जाऊन आलो आहे, कुठचा ना कुठचा कोर्स करायला. तर तेव्हापासून जे आवड निर्माण झाली आहे ती अजूनही चालू आहे. म्हणजे आता सध्या तर मी सांगू शकते की ट्रेकिंग आणि सगळ्याच्यात सर्वात ॲक्टिव्ह मीच आहे, कारण बाकी अजून कोण एवढं जात नाही. पण मला आवड आहे, मला आउटडोअर्स आणि आवडतं. तर तेव्हापासून मग एव्हरी इयर थोडं थोडं करून एक किल्ला किंवा रायगडावरच सारखं जायला लागलो आम्ही. तर स्वतःहून ट्रेक करायला लागलो आम्ही. आमचं रोट्रॅक क्लब होतं, त्याच्यामधून आम्ही ट्रेक्स करायचो. मग पहिल्यांदा YHI मुंबई युनिट बरोबर ओळख झाली, तर त्यांच्याबरोबर ट्रेक्स करायला लागलो. आणि ते मग जास्त म्हणजे आधी मी वर्षानं एकच ट्रेक करायची, म्हणजे ज्या YHIला जायच्या आधी. पण तिथे मग ओळख झाली लोकांची, सगळे लाईक माइंडेड लोक होते, तर म्हणजे मैत्री झाली. आणि तेव्हापासून ट्रेक्सचा प्रवास चालू झाला. आणि मग खूप सारे म्हणजे वर्षातून भरपूर ट्रेक्स करायला लागलो आम्ही. या ॲक्च्युली पण म्हणजे लाईक इट्स अ लॉंग जर्नी. आय थिंक 6th स्टँडर्डमध्ये भरपूर वर्ष झाली आहेत. आय थिंक 100 क्रॉस झाले असतील. नाही, मी एकदा मोजलेले, तर माझे आय थिंक तेव्हा 73 गड किल्ले बघून झालेले. आणि त्याच्यानंतर म्हणजे आता 2-3 वर्ष आधी मी एकदा काउंट केलेले, आणि त्याच्यानंतर पण अजून नवीन काही केले आहेत. त्यामुळे आता 100 तर अजून क्रॉस नाही केलंय, पण अजून भरपूर बाकी आहे बघणं. खूप सारी भटकंती करणं. सो तुझं म्हणजे ट्रॅव्हलिंगचं जे एक हे आहे, सो इट इज इन्क्लाइंड टुवर्ड्स हिस्टॉरिकल और इट इज इन्क्लाइंड टुवर्ड नेचर? आय थिंक मोर नेचर अँड अ लिटल बिट ऑफ हिस्टॉरिकल. म्हणजे मला आवडतं हिस्ट्री, पण माझं काय, मी एकदम असे इव्हेंट्स आणि सगळे फॅक्ट्स आणि एवढे रिटेन होत नाही म्हणजे. त्यामुळे मला आवडतं ऐकायला. म्हणजे मी शिवाजी महाराजांबद्दल वाचलेलं आहे, त्यामुळे मला प्रचंड म्हणजे आवडतं. तेव्हाच्या काळाची पूर्ण जी इतिहास आहे तो मला प्रचंड आवडतो. आणि त्यामुळे त्यांचं आणि किल्ल्यांचं जे नातं आहे, तो इतिहास आहे, तर ते मला खूप आवडतं एक्सप्लोअर करायला. आणि ऑफकोर्स नेचरमध्ये जेव्हा जातो आपण एव्हरी वीकेंड, म्हणजे आपल्याला
आपण एकामेकांना विचारत असतो ना की कधी जायचंय काय, कारण शहरातून आपल्याला बाहेर पळायचं असतं. तर ते नेचरमध्ये राहायला म्हणजे असं निसर्गाच्या सानिध्यात थोडं एंड ऑफ द वीक किंवा एव्हरी 2 वीक्स जायला बरं वाटतं, एस्पेशली मुंबईमध्ये राहिल्यानंतर त्या शहराच्या केऑसमध्ये. राईट. सायकलिंग कधीपासून चालू केलं? सायकलिंग मी म्हणजे माझी स्वतःची सायकल कधीच नव्हती, नेहमी इट वॉज बॉरोड फ्रॉम समवन. तर 2010 मी घेणार होती एक सायकल. तर तेव्हा माझी एक मैत्रीण, NIMचीच मैत्रीण म्हणाली की तिची एक सायकल आहे, ती वापरत नाहीये, तर तू घे ती वापर. तर तिच्याकडून मी सायकल ती आणली थोड्या दिवसांकरता, पण ते दिवस महिने झाले, महिन्यांपासून वर्ष आले आणि ती सायकल माझ्याकडे अजूनही आहे. हो. तर त्या सायकलवर मी सायकलिंग चालू केलं. म्हणजे इकडनं ईस्टर्न एक्सप्रेस हायवेवर मुलुंडपर्यंत, यूर हिल्सपर्यंत, खारघर, नरिमन पॉईंट, NCPA, गेटवे ऑफ इंडिया. तसं मी क्वचित कधीतरी सायकलिंग जायची माझ्या फ्रेंड्स बरोबर. तर ते आवडायचं मला सायकलिंग. पण मग 2000 आय थिंक 16 का त्याच्यानंतर थोडंसं कधीतरी मी ऐकलं व्हायचे स्टेट युनिट एक मुंबई टू गोवा सायकलिंग एक इव्हेंट करतात. जुईली माझी ती कझन पण आहे आणि फ्रेंड पण आहे. तर ती आणि तिचा होणारा नवरा ते सायकलिंग ट्रिप त्या मुंबई गोवाच्या ह्याच्यावर गेला. तर तेव्हा मला ॲक्च्युली कळालं, मला खूप आवडली ती आयडिया की मुंबई टू गोवा, कारण माझं गाव गोवा आहे, त्यामुळे इकडनं गोव्याला जाणं ते मला खूप असं अपिलिंग वाटलेलं. तर ते गेले. त्याच्यानंतर अजून एक फ्रेंड सौरभ म्हणाला की तो पण जातो आहे. तर तेव्हा मी ट्राय केलं, पण स्लॉट अवेलेबल नव्हता. तर आय मिस दी अपॉर्च्युनिटी. तर तेव्हापासून माझ्या डोक्यात तो एक असा किडा होता की मुंबई टू गोवा जायचं आहे. पण त्यानंतर त्यांनी ते इव्हेंटच बहुतेक माहीत नाही म्हणजे झाला नाही, किंवा माझ्याकडून पण ते नाही जमलं जाणं. तर मला तेव्हापासून म्हणजे गेली 8-10 वर्षापासून मला ते करायचं होतं. मग माझा एक मित्र आहे अनिल उचिल म्हणून, तो सायकलिंग कम्युनिटीमध्ये खूप असं इट्स अ नोन नेम. तर त्याला मी म्हटलेलं की मला ना असं गोव्याला जायची इच्छा आहे. तर तुला हरकत नाही, आपण करूया, आपण स्वतःच ऑर्गनाईज करूया. पण हे आम्ही भरपूर वर्षापासून आमचं बोलणं चालू होतं. एव्हरी इयर आम्ही बोलायचो की भरपूर वर्षांपासून चालू की आपण करूया, पुढच्या वर्षी करूया. तर ते कधी योग आलाच नाही. आणि 2 वर्षापूर्वी जेव्हा मी क्लाइम्बिंग बोल्डरिंग करताना माझं एक ऍक्सिडेंट झाला आणि माझं पायाचं लेफ्ट गुडघ्याचं ACL हे झालं, टेअर झाला. तेव्हा मी म्हणजे कारण पाय तुटल्यामुळे एक असा वेकअप कॉल होता की आता आपल्याला स्वतःला वी हॅव टू ब्रिंग बॅक. तर स्ट्रेंथनिंग चालू केलं. सर्जरी नाही केली कारण आय वॉज ॲडवाइज नॉट टू. आणि ते सगळं चालू केलं, म्हणजे खूप स्ट्रेंथनिंग, जिम जॉईन केली मी पहिल्यांदा. आणि तेव्हापासून जो परत माझ्या डोक्यात तो एक हे चालू आला की एक इंजरी झाली आहे आणि पुढचं माहीत नाही काय होऊ शकतं. तर आता परत ते सायकलिंग मला खूळ परत डोक्यात आलं की मुंबई टू गोवा आता करायलाच पाहिजे, कारण इट्स टाईम. तर मी मागच्या वर्षी 2025 मी सायकल फायनली घेतली, कारण माझी जी आदली सायकल जी वापरत होती ती तेवढं लॉंग डिस्टन्स मला नेता नाही आली असती. तर मी म्हटलं एका नवीन सायकलमध्ये, आणि माझी पहिले फर्स्ट ओन्ड अँड बॉट बाय माय सेल्फ ती एक सायकल मी घेतली. आणि त्याच्यावर मग मी प्रॅक्टिस चालू केली. तर चेंबूरमध्ये 2 ग्रुप्स आहेत, द पेडल ट्राईब आणि CACG म्हणून. तर त्यांच्याशी माझा म्हणजे मी संपर्क केला, त्यांच्याशी संपर्क झाला आणि त्यांच्यावर मी राईड्स करायला लागली शनिवारी रविवार, कारण नुसतं वीकेंडला वेळ मिळायचा. आणि ते लोक तर ऑलमोस्ट दररोज सायकल करतात आणि रोज म्हणजे 50-60 किलोमीटर त्यांचं रनिंग असतं. तर मी शनिवारी रविवारी त्यांना जॉईन झाली आणि माझी प्रॅक्टिस चालवली. आणि जूनमध्ये मागच्या वर्षी मी डिसाईड केलं की म्हणजे आता डिसेंबरमध्ये आपल्याला करायचं आहे. आणि तसं मी ऑफिसमध्ये सुट्ट्याचा अर्ज दिला आणि त्या लकीली हे पण झालंय, म्हणजे साईन झालंय. एवढ्या
ॲडव्हान्समध्ये हे करून पण, कारण मला 2 आठवडे हवे होते. कारण सायकलिंग किती मला सो सायकलिंग मुंबई टू गोवा हे करायचं एक तर हा एक भाग आहे, पण मला महाराष्ट्राचा कोस्ट आहे जो कोस्ट लाईन तो मी पाहिला नव्हता. म्हणजे असं तुकड्या तुकड्यामध्ये पाहिलेला, पण मला पूर्ण तो एक्सपिरियन्स घ्यायचा होता. तर सो आय क्लब बोथ ऑफ देम, सायकलिंग पण आणि ते एक्सप्लोरिंग द कोस्ट लाईन. ते दोन्ही मिळून त्यामुळे मला अशी घाई नव्हती गोव्याला पोचायची. म्हणजे आरामशीर सगळे खूप गड किल्ले आहेत, समुद्री गड किल्ले ते बघायचे होते. मग काही मंदिरं आहेत, अजून काही हिस्टॉरिकल रुईन्स आहेत, तर ते सगळं मला पाहायचं होतं. पण मी असं लोकांना म्हणजे असं सांगायला लागले की मी असं असं जाणार आहे. अनिल वॉज ऑलरेडी ऑन बोर्ड, मी होती, 2 जण. तर अजून मग मी काही लोकांशी बोलली. तर माझी एक बहीण आहे अनु, तिचा नवरा पण सायकलिंग करतो, अमित. अच्छा. तर त्यालाही मी ह्याच्याबद्दल सांगितलं, तर त्याला इवन ही गॉट एक्सायटेड. तर तो म्हणाला मी पण जॉईन करतो. अजून पण काही लोकांशी बोललेली, पण दे कुड नॉट जॉईन अस अनफॉर्च्युनेटली. सौरभ आणि चेतन पण त्यांना जॉईन व्हायचं होतं, पण त्यांना ऑफिसमधून सुट्ट्यांचं थोडंसं डिफिकल्टी येत होती, त्यामुळे त्यांना जॉईन नाही करता. पण मग तो वेगळं एक सांगते, कारण ते आम्हाला जॉईन करणार होते, पण जरा पुढून म्हणजे पूर्ण मुंबईपासून नाही, पण जरा पुढून. तर मग फायनली आम्ही 3 जण डिसाईड केलं की जायचंय. डेट्स फायनलाइज केल्या आम्ही टुवर्ड्स दी एंड ऑफ डिसेंबर. आणि प्रिपरेशन तर माझं चालूच होतं. अनिल तर सायकलिंग करतच असतो, त्यामुळे ही इज ऑलरेडी इन शेप. आणि अमित पण सायकलिंग करत होता, प्रॅक्टिस आणि करत होता. तर असं करून आम्ही फायनली 21 डिसेंबरला विचार केला की निघायचं. आणि कोस्टल म्हणजे एकदम कोस्टल, म्हणजे आम्ही इकडनं मुंबईतून अलिबागला फेरीने गेलो. आणि कारण कोस्टल रोडवर भरपूर फेरीज आहेत, कारण नाहीतर लॉंग डिटूर्स झाले असते. तर पहिलाच हे आम्ही 21 तारखेला दुपारनंतर निघालो. इकडनं गेटवे ऑफ इंडियापर्यंत आम्ही सायकलिंग करत गेलो. आणि मग तिकडनं परत थोडंसं तिकडनं घेणार होतो फेरी, पण थोडासा चेंज झाला प्लॅन, आणि आम्ही प्रिन्सेस डॉकवरून M2M फेरी घेऊन मांडवाला गेलो. आणि तिकडनं नागाव, आणि मग दुसऱ्या दिवशी मग प्रवास चालू आला. कारण पहिल्या दिवशी जास्त नाही, आम्ही नुसतं आय थिंक 54 किलोमीटर्सच चालवली, कारण जास्त डिस्टन्स नव्हतं. पण आम्हाला रात्री लेट झालं, कारण आम्ही उशिरा निघालेलो. आणि मग दुसऱ्या दिवशीपासून ॲक्च्युअल राईड चालू झाली. ओके. आणि डिसेंबर म्हटल्यावर थंड होतं, त्यामुळे सकाळचं उठून सायकलवर बसून त्या थंडीत सायकल चालवायची, तर ती वेगळीच मजा होती. पण मला ऍक्च्युली तेच विचारायचं, लाईक व्हाय डिसेंबर? कारण राईड करायला दॅट इज द बेस्ट सीझन, बेस्ट टाइम टू सायकल. कारण जरी डिसेंबर असेल तरी जे दुपारचं जे ऊन होतं ते खूपच कडक होतं. म्हणजे ते खूप, म्हणजे एकदम जे मॉर्निंग जे चिल असायचं, कोल्ड असायचं, आणि मग दुपारी एकदम चेंज ऑफ वेदर. त्यामुळे आणि मग संध्याकाळी परत टेम्परेचर हे व्हायचं, कमी व्हायचं. त्यामुळे ते आय थिंक बेस्ट टाइम आहे टू सायकल टू गोवा और सायकल एनीवेअर इन इंडिया. नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी. तर असं चालू झालं.